नमस्कार. आज आपण बनवणार आहोत विदाऊट खव्याचे गुलाबजामुन. ते कसे करायचे ते आपण पुढे पाहूया. मी हे 10 ते 11 ब्रेड घेतलेली आहेत. ह्या ब्रेडची मी काठं कट करून घेतलेली आहेत. आता हे आपण ताटामध्ये घेऊया आणि ह्या ब्रेडवरती आता आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. हे असं आता आपल्याला दुधानेच हे मळून घ्यायचं आहे गुलाबजामुन करण्यासाठी. हे असं आपल्याला तिंबून घ्यायचं आहे. थोडं थोडं करूनच दूध आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. भाकरीचं पीठ कसं मळतो तसंच आपल्याला हे ब्रेड असा मळून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचेच दूध लागलेलं आहे आपल्याला. हे 5 ते 10 मिनिट आता आपण असंच झाकून ठेवूया. आता आपण पाकाच्या कृतीला सुरुवात करूया. पाक करण्यासाठी मी ही 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यासाठी मी हे अर्धा ग्लास पाण्याचा वापर करणार आहे पाकासाठी. पाणी आता टाकून घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता ही 1 वाटी साखर आपण याच्यामध्ये ॲड करून घेऊया. विलायची साला सगळं टाकत आहे. ते टाकून आपण आता हलवून घेऊया. ही आता आपल्याला साधारण 5 मिनिट अशीच उकळत ठेवायची आहे. कढईमध्ये मी गुलाबजामुन तळून घेण्यासाठी तेल टाकलेलं आहे. आता आपण गुलाबजामुन करायला सुरुवात करूया. हे असा छोटासा गोळा घेऊया. तुम्ही हवं तर ह्या गुलाबजामुनमध्ये ड्रायफ्रूट्सचाही वापर करू शकता. तेल मस्त गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गुलाबजामुन टाकून तळून घेऊया. जास्ती कडकडीत तेल गरम करायचं नाही. या गुलाबजामुनला आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत असं मस्त असं तळून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. हे गुलाबजामुन आता मस्त असे ब्राऊन कलरचे तयार झालेले आहेत. ते मी आता टिश्यू पेपरवरती काढून घेत आहे. हे पाक मस्त असा उकळलेला आहे. कडकडीत पाकातच हे गुलाबजामुन टाकायचे आहेत आपल्याला, जेणेकरून पाक हा याच्यामध्ये मस्त मुरल्या जातो. ह्या गुलाबजामुनमध्ये सोडा, बेकिंग पावडर किंवा इनोचा वापर केलेला नाही. हे गुलाबजामुन फक्त दुधापासून आणि ब्रेडपासून तयार केलेली आहेत. हे मस्त मऊ लुसलुशीत असे गुलाबजामुन तयार होतात. हे तुम्ही अवश्य एकदा घरी करून पहा. हे ब्रेडचे पाकातले रसरशीत असे गुलाबजामुन तयार झालेले आहेत. हे किती मऊ लुसलुशीत तयार झालेले आहेत हे तुम्ही पाहू शकता. याला टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे.